हिंदी चित्रपट सृष्टीमधील 2 कोरिओग्राफर, तामिळ आणि काही हिंदी चित्रपटांमध्ये भूमिका साकारलेल्या हिंदी चित्रपट सृष्टीमधील 2 कोरिओग्राफर, तमिळ आणि काही हिंदी चित्रपटांमधील भूमिका साकारलेल्या 2 अभिनेत्री, एक रियालिटी शोमधील अभिनेत्रीसह 10 पुरुष आणि 12 महिलांसह एकूण 22 व्यक्तींना नाशिक ग्रामीण पोलिसांनी इगतपुरीच्या 2 आलिशान बंगल्यामध्ये रेव पार्टी करताना ताब्यात घेतला आहे। त्यांच्याकडून अंमली पदार्थांचा साठा जप्त केलाय। पोलिसांनी मुंबईतून एका नायजेरियन नागरिकाला देखील चौकशीसाठी ताब्यात घेतला आहे। येथील 2 खासगी बंगल्यामध्ये शनिवारी मध्यरात्री ड्रग्ज, कोकेन, हुक्कासारख्या अंमली पदार्थांची नशा करत बॉलिवूडमधील 4 महिलांसह 22 उच्चभ्रू व्यक्तींचे झिंगाट सुरू होते। त्याची माहिती मिळताच पोलिसांच्या पथकानं बंगल्यावर पहाटे छापा टाकला। अंमली पदार्थ बाळगणे आणि त्यांचे सामूहिकपणे सेवन करणे आणि कोरोनाच्या नियमांचे उल्लंघन करत एकत्रित येऊन गर्दी जमवल्याप्रकरणी विविध कलमांन्वये संबंधितांविरुद्ध इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे। तर ताब्यात घेतलेल्यामध्ये इराणची नागरिक असलेली एक महिला देखील आहे। पार्टीमध्ये बिग बॉसच्या सीझन 2 मधील प्रसिद्ध अभिनेत्री हिना पांचाल हिचा देखील सहभाग असल्याचं व्हायरल व्हिडिओमधून दिसून आलं। 2 कोरिओग्राफर, एक विदेशी महिला तसेच पियुष सेठिया, अमित लाट, आशिष लाट, राहणार त्रिवेदी, विशाल मेहता, नीरज सुराणा, रोहित अरोरा, हर्ष शहा, दानिश खान, अबू बकर हनीफ शेख सर्व राहणार मुंबई आणि पुणे यांच्यासह 12 महिला असे 22 जण आढळून आलेत। इगतपुरीमधील हॉटेलसाठी ऑनलाईन बुकिंग होत असते आणि परिसरामधील हॉटेल्स पार्ट्यांसाठी प्रसिद्ध आहेत। यापूर्वीही इगतपुरी तालुक्यात पाकिस्तानी अभिनेत्री लैला खान हिचे प्रकरण खूप गाजले होते। पार्टी करण्यासाठी इगतपुरीमध्ये दाखल झालेल्या 22 जणांनी त्यांच्यासोबत अंमली पदार्थांचा मोठा साठा मुंबईतून आणल्याचा पोलिसांना संशय आहे। हा पुरवठा कोठून आणि कोणी केला याच्या तपासासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांचे पथक मुंबईसाठी रवाना झाले आहेत। मुंबईतून एका नायजेरियन नागरिकाला देखील ताब्यात घेऊन इगतपुरीमध्ये आणण्यात आले। पियुष सेठियाच्या वाढदिवसानिमित्ताने 2 बंगल्यामध्ये हा सगळा धिंगाणा शनिवारी रात्री 8 वाजेनंतर सुरू झाला होता। 12 वाजता पियुष सेठिया याने वाढदिवसाचा केक कापला। हिंदी आणि मराठी गीतांच्या चालीवर सर्व लोक थिरकत मद्यप्राशनासोबत हुक्का, चरस, गांजा, कोकेनसारख्या अंमली पदार्थांच्या सेवनात दंग झाले होते। मध्यरात्री 2:30च्या सुमारास पोलिसांनी छापा टाकत सर्वांना ताब्यात घेतले। मध्यरात्री आम्ही छापा मारला, अंमली पदार्थांचा पुरवठा कोणी आणि कुठून केला, यांच्यासोबत अजून काही साथीदार होते का आदींचा तपास केला जात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी दिली। बातमीदारांकडून प्राप्त माहितीच्या आधारावर जी माहिती मिळाली होती की इगतपुरीमध्ये 2 बंगल्यांमध्ये काही अवैध स्वरूपाचं काम चालू होतं। त्या आधारावर पोलिसांनी इथे रेड केल्यानंतर आपल्याला 10 पुरुष आणि 12 महिला ज्या आहेत त्या ड्रग्ज आणि हुक्क्याचं सेवन करताना सापडले होते। त्या संदर्भाने पोलीस आता ची कारवाई करत आहे। सद्यस्थितीमध्ये हे जे 22 लोक जे होते इथे त्यांच्यावरती कारवाई चालू आहे। त्याचबरोबर इतर जे हे होते इतर याच्यात जे सपोर्ट करणारे लोक आहेत त्यांच्या संदर्भाने पोलिसांची कायदेशीर कारवाई पुढे चालू आहे। न्यूज रिपोर्टर मनीष सरवतकर, एस्तान मीडिया, नाशिक।